वाव, खूपच छान आणि जबरदस्त असा आपला ढोकळा इथे फुगलेला आहे। मस्त स्पॉन्जी आणि मऊ झालेला आहे। तर दिसतो ना एकदम मार्केट सारखा। घरच्या घरी बनवायचा असेल तर नक्की आजची रेसिपी पहा। नमस्कार मित्रांनो, रेवतीज फूड कॉर्नर मध्ये आज आपण तयार करणार आहोत खमंग ढोकळा। तर मी तुम्हाला काही टिप्स सांगेल जेणेकरून तुमचाही ढोकळा एकदम मार्केट सारखा मऊसर, स्पॉन्जी, जाळीदार आणि कापसासारखा लुसलुशीत होईल। तर त्यासाठी इथे मी 1 वाटी चाळलेलं बेसन पीठ या टोपामध्ये ऍड करत आहे। त्यानंतर आपला ढोकळा जाळीदार होण्यासाठी मी इथे 3 चमचे रवा ऍड करत आहे। त्यानंतर अर्धा वाटी दही। तर दही तुम्ही आंबट किंवा ताजं कोणतेही दही यूज करू शकता। तर इथे मी 1 वाटी बेसन पिठासाठी अर्धा वाटी दही यूज केलेला आहे। जर तुम्हाला ढोकळा जास्त प्रमाणात तयार करायचा असेल तर साधारण तुम्ही 2 वाटी बेसन पीठ घेतलं तर त्यासाठी तुम्ही 1 वाटी दह्याचा यूज करा। जर तुम्ही योग्य प्रमाण यूज करून जर ढोकळा तयार केला तर तुमचाही ढोकळा एकदम मार्केट सारखा फुगेल, स्पॉन्जी आणि जाळीदार होईल। त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ ऍड केलेलं आहे। त्यानंतर 3 चमचे साखर। जर तुम्हाला थोडंसं गोड हवं असेल तर तुम्ही 1 ते 2 चमचे साखर एक्स्ट्राही यूज करू शकता। त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये चिमूटभर हळद ऍड करूयात। तर हळद जास्त ऍड करायची नाही, नाहीतर जो ढोकळ्याचा कलर आहे तो बिघडू शकतो। त्यानंतर 1 बारीक चिरलेली हिरवी मिरची, 1 चमचा तेल आणि 2 चमचे लिंबाचा रस ऍड करूयात। तर लिंबाचा रस ऍड केल्यानंतर आपण हे दह्यामध्ये मिक्स करून घेऊयात सर्वप्रथम, म्हणजे आपल्याला पाण्याचा अंदाज कळतो की किती प्रमाणात आपल्याला पाणी इथे यूज करायचं आहे ते। तर अशा प्रकारे आपण हे सर्व या दह्यामध्ये मिक्स करून घेतलेले आहे। त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये लगेच जास्त पाणी ऍड करायचं नाही, नाहीतर बेसनाच्या जे गुठळ्या आहेत त्या निघणार नाहीत आणि ढोकळा फुगणारही नाही आणि खाताना पिठळ असा लागू शकतो। त्यामुळे आपण ह्याच्यामध्ये थोडं थोडं करून पाणी ऍड करूयात आणि ह्यातल्या ज्या बेसनाच्या गुठळ्या आहेत त्या सर्व काढून घेऊयात। तर अशा प्रकारे तुम्ही बघत असाल सर्व बेसनाच्या गुठळ्या निघालेल्या आहेत। त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये थोडं थोडं करून पाणी ऍड करूयात। तर तुम्ही बघत असाल अशा प्रकारचं बॅटर आपल्याला ढोकळ्यासाठी तयार करायचं आहे, तेव्हाच आपला ढोकळा मस्त असा फुगतो। जर घट्टसर असं बॅटर तयार झालं तर ढोकळा फुगणार नाही आणि खाताना आपल्याला पिठळ असा लागू शकतो। तर अशा प्रकारे ह्यातला रवा भिजण्यासाठी आपण हे मिश्रण 10 मिनिटं साईडला सेट होण्यासाठी ठेवून देऊयात आणि पुढच्या प्रोसेसकडे वळूयात। तर त्यासाठी इथे एका टोपामध्ये मी 2 ग्लास पाणी ऍड केलेलं आहे। तर आपण हे पाणी आधी सर्वप्रथम बॉईल करून घ्यायचं आहे। तर आपण ह्याच्यावर एक प्लेट झाकून ठेवूयात आणि हे 5 ते 10 मिनिटं हे पाणी छान असं बॉईल करून घेऊयात। आपलं इथे जे ढोकळ्याचं बॅटर आहे तेही छान असं इथे 10 मिनिटं भिजलेलं आहे। त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये 1 चमचा बेकिंग पावडर आणि 1 छोटा चमचा बेकिंग सोडा ऍड करूयात आणि ह्यामध्ये थोडंसं पाणी ऍड करूयात, जेणेकरून जो सोडा आहे तो ऍक्टिवेट होईल। तर तुम्ही बघत असाल मस्त असा सोडा ऍक्टिवेट झालेला आहे। तर आपण हे आता सर्व बाजूनी छान असं ह्या बॅटरमध्ये मिक्स करून घेऊयात। तर छान असं सर्व बाजूनी सोडा मिक्स करायचा, म्हणजे तो सर्व बाजूनी छान असा फुगतो। जर तुम्ही नीट मिक्स केलं नाही तर जो ढोकळा तयार होईल तेव्हा त्याला रेड असे पॅचेस होतात आणि खाताना ढोकळा कडू असा लागू शकतो। तर अशा प्रकारे आपण हे सर्व ऍड केल्यानंतर लगेच आपल्याला हे शिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे, नाहीतर ढोकळा आपल्याला जसा हवा तसा फुगणार नाही। त्यामुळे तुम्ही बघत असाल इथे मी एका भांड्याला तेल लावून घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण हे सर्व मिश्रण ओतून घेऊयात। तर तेल ह्यासाठी लावायचं जेणेकरून आपला ढोकळा तयार होईल तेव्हा तो खाली चिटकणार नाही। आणि त्यानंतर सर्व मिश्रण आपण ह्या भांड्यामध्ये काढून घेतल्यानंतर अशा प्रकारे सर्व बाजूनी स्प्रेड करून घ्यायचं, म्हणजे ढोकळा सर्व बाजूनी छान असा फुगतो। त्यानंतर इथे आपलं पाणी छान असं गरम झालेलं आहे आणि त्यासाठी मी खाली एक स्टँड ठेवलेला आहे। तर आपलं जे भांडं आहे ते फक्त पाण्यामध्ये जाईल एवढ्याच प्रमाणात आपल्याला पाणी इथे ऍड करायचं आहे। त्यानंतर आपण ह्याच्यावर एक प्लेट झाकून ठेवूयात आणि हे 15 मिनिटं स्टीम होण्यासाठी ठेवून देऊयात। तर इथे आपण मीडियम फ्लेमवर ढोकळा छान असा 15 मिनिटं स्टीम करून घेतलेला आहे। तर तुम्ही बघत असाल मस्त असा फुगलेला आहे। तर आपण चाकूच्या सहाय्याने बघू की ढोकळा आपला छान असा शिजलेला आहे की नाही।
तर आपला चाकू पूर्ण आतपर्यंत गेलेला आहे, याचा अर्थ ढोकळा छान असा शिजलेला आहे. तर आपला ढोकळा थंड होत आहे तोपर्यंत आपण तडक्याची तयारी करूयात. तर त्यासाठी इथे मी एका कढईमध्ये 1 चमचा तेल ॲड केलेलं आहे आणि 1 चमचा मोहरी ॲड केलेली आहे. तर ही मोहरी आधी आपण छान अशी तडतडून घेऊयात, म्हणजे मोहरीचा जो कडवटपणा आहे तो निघून जातो. त्यानंतर 2 मधून कापून घेतलेल्या हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता मी ॲड केलेला आहे. तर हे सर्व आपण छान असं तेलामध्ये परतून घेतल्यानंतर मी अर्धा कप पाणी ॲड केलेलं आहे. त्यानंतर 3 चमचे साखर आणि चिमूटभर मीठ ॲड केलेलं आहे, जेणेकरून जो मिरचीचा तिखटपणा आहे तो निघून जाण्यासाठी. त्यानंतर आपण सर्व साखर ही विरघळून घेऊयात आणि हे पाणी छान असं 1 मिनिट बॉईल करून घेऊयात, म्हणजे जे सर्व मिरचीचा आणि कढीपत्त्याचा जो फ्लेवर आहे तो छान असा या पाण्यामध्ये उतरेल. तर अशा प्रकारे आपण इथे 1 मिनिट छान असं याला उकळी काढलेली आहे. त्यानंतर वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करूयात आणि तीही छान अशी मिक्स करून घेऊयात. तर अशा प्रकारे आपला इथे तडका तयार झालेला आहे. त्यानंतर इथे आपला ढोकळी छान असं थंड झालेला आहे. तर आपण चाकूच्या सहाय्याने ह्याच्या सर्व कडा मोकळ्या करून घेऊयात. त्यानंतर इथे मी एक प्लेट घेतलेली आहे, ती प्लेट आपण ह्याच्यावर अशा पद्धतीने ठेवून देऊयात आणि त्यानंतर हे जे भांडं आहे त्या प्लेटवर उलटं करून घेऊयात आणि ह्याला वरतून टॅप करूयात, म्हणजे आपला ढोकळा आहे तो मस्त असा बाहेर निघून येईल. तर तुम्ही बघत असाल मस्त असा ढोकळा निघालेला आहे आणि कुठेही चिटकलेला नाही आहे अजिबात. त्यानंतर आपण हा कट करून घेऊयात. तर तुम्हाला कोणत्या आकाराचे पीसेस हवे त्या पीसेसमध्ये तुम्ही कट करू शकता. आणि तुम्हाला एक सांगायचं राहून गेलं, जर तुमच्याकडे बेकिंग सोडा किंवा बेकिंग पावडर नसेल तर तुम्ही रेग्युलर किंवा लेमन फ्लेवरचा इनोचाही यूज करू शकता. तर 1 चमचा इनो यूज करू शकता तुम्ही. बाकी कोणत्याही फ्लेवरचा इनो यूज करू नका, नाहीतर टेस्ट आहे ती ढोकळ्याची बिघडू शकते. तर तुम्ही बघत असाल मस्त असा जाळीदार झालेला आहे, स्पॉन्जी झालेला आहे आणि कापसासारखा मऊ झालेला आहे आपला ढोकळा. त्यानंतर आपण हे पीसेस अशा प्रकारे मोकळे करून घेऊयात, म्हणजे ज्यावेळेस आपण तडका ह्याच्यावर ओतू तेव्हा तो प्रत्येक पीसेसमध्ये आतपर्यंत मुरला जाईल. तर अशा प्रकारे जो तडका तयार झालेला आहे तो आपण ह्यावर अशा पद्धतीने ओतून घेऊयात सर्व बाजूंनी. आणि जर तुम्हाला माझी आजची ढोकळ्याची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुम्ही नक्की घरी ट्राय करा. तुम्हाला ही ढोकळ्याची रेसिपी खूप आवडेल. तर सर्व तडका आपण ह्या ढोकळ्यावर सर्व बाजूनी पसरवून घेऊयात आणि ह्याला 10 मिनिटं साईडला सेट होण्यासाठी ठेवून देऊयात, म्हणजे जो तडका आहे तो पूर्ण आतपर्यंत मुरला जाईल आणि ढोकळा खाण्यासाठी खूप अप्रतिम असा लागेल. तर 10 मिनिटांनंतर तुम्ही बघत असाल आपला ढोकळा एकदम मार्केटसारखा स्पॉन्जी, मऊसर आणि जाळीदार आणि कापसासारखा मऊ आणि लुसलुशीत तुम्हाला दिसत असेल. तर तुम्ही नक्की घरी ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला कळवा की कसा वाटला तुम्हाला ढोकळा. आणि आजची रेसिपी पाहिल्याबद्दल थँक्यू.